आणि फडणवीस सरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं. आणि पुढील कार्यक्रमाची सूत्र मी TV9 मराठीचे व्यवस्थापकीय संपादक उमेश कुमावत सर यांच्याकडे देतो. TV9 मराठीच्या या कॉन्क्लेव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राचा महासंकल्प असं या कॉन्क्लेव्हचं नाव आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार फडणवीस साहेब, तुमचं स्वागत आहे. आणि फडणवीस साहेब, दरवेळेस तुम्ही आमच्या कॉन्क्लेव्हमध्ये येता त्यावेळेस काहीतरी गौप्यस्फोट नक्कीच करता आणि ज्यामुळे महाराष्ट्र हादरतो असं आम्ही बऱ्याच वेळा बघितलं आहे. तर आजही आम्ही थोडीशी तुमच्याकडून अपेक्षा करतो, कारण शेवटी एक पत्रकार एका बातमीचीच अपेक्षा करतो. तर सध्या तुम्ही खूप लोकप्रिय आहात आणि विशेष करून जे विरोधक आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही खूप लोकप्रिय आहात. तुमचं रोज ते नवीन नवीन नामकरण करत राहतात, मी त्याच्यावर नंतर येईल, कारण सुरुवातीला ते नको. पण तुमच्या लोकांनीही तुमचं एक नामकरण केलं आहे आणि विशेष म्हणजे तुमच्या नामकरणाचे पोस्टर हे बारामतीत लागलेत. आम्ही बघितलं आहे की ते नामकरण आहे की बहिणींचे लाडके देवाभाऊ. नाही, मला अनेक वर्ष झाले लोक देवाभाऊ म्हणतात. हे बघा, हे पोस्टर येत जेव्हापासनं लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासनं जास्त प्रकर्षाने देवाभाऊ हे नाव पुढे आलं आणि मला आवडतं ते नाव. त्याच्यामुळे म्हणजे मला कोणी देवेंद्र भाऊ म्हणतं, कोणी देवेन भाऊ म्हणतं, कोणी देवाभाऊ म्हणतं, पण देवाभाऊ नाव हे जास्त जवळचं वाटतं. नाही, पण असं वाटतं की आता हे पोस्टर जर आम्ही बघितले तर हे तर बारामतीलाही लागायला लागले. म्हणजे लोकांना असं वाटतं की ही श्रेयवादाची लढाई तर नाही आहे ना. श्रेयवादाची लढाई नाही, कारण बघा, लाडकी बहीण योजना ही तिन्ही पक्षाच्या सरकारने आणली, माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला. कुठल्याही सरकारमध्ये कुठली योजना आली तरी मुख्यमंत्र्यांना श्रेय त्याचं असतं आणि तिन्ही पक्ष आपापल्या प्रमाणे त्याचा प्रचार करतायत. पण लाडक्या बहीण योजनेचं खरं श्रेय जर कोणाला असेल तर आमच्या बहिणींना आहे, की ज्यांच्याकरता ही योजना आम्ही त्या ठिकाणी आणली. श्रेयवादाची लढाई बिलकुल नाही आहे या ठिकाणी. या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा या दृष्टीनं तिन्ही पक्ष प्रयत्न करतात. नाही, पण आम्ही काल ऐकलं की काल तुम्हाला मध्यस्थी करावी लागली श्रेयवादावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत, कारण दादांनी जी काय जनसन्मान यात्रा काढली, जे पिंक कॅम्पेन केलं, ते पूर्णपणे लाडक्या बहिणीवरच होतं त्यांचं. त्यामुळे त्यांनी कुठेतरी आघाडी घेतली त्यात असं झालं काय? कारण की आता त्यांची जी जाहिरात आली होती त्यात सरळ सरळ असं होतं की दादांचा वादा, म्हणजे दादा पैसे देतात अशी सरळ जाहिरात आली ती. त्यामुळे शिंदेगट नाराज झाला आणि मंत्रिमंडळात आम्ही ऐकलं की फक्त राडा व्हायचा बाकी होता. नाही, मंत्रिमंडळात कुठलाही राडाबिडा झालेला नाही. हा, मंत्रिमंडळामध्ये निश्चित ज्यावेळेस चर्चा चालली की याचं ब्रँडिंग कसं करायचं, याचे ॲडव्हर्टिजमेंट्स कशा करायच्या, त्यावेळेस चर्चेमध्ये हा विषय आला की वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं करतायत. तर बाबा, आपलं कॉमन ब्रँडिंग झालं पाहिजे. म्हणजे जरी पक्षाने, छोटी पक्ष आहेत, पक्ष आपले ॲडव्हर्टिजमेंट करतात, आपले होर्डिंग लावतात, तर ते लावत असताना तिघांच्याही होर्डिंगमधनं सारखा संदेश गेला पाहिजे, याच्यावर चर्चा झाली. बाकी यापेक्षा जास्त चर्चा काही नाही आहे. असं वाटतं.